काय ते उघडून बघावं. कसले आहे ते? सांग की कसली आहे की. इथं एक दीक्षा सांग. बघ की लाजायचं. जर इथं बसून बघ. हा दे तिच्याकडे जर लावून बघ. उभं राहा. इस्त्यावर आहे की. कपडे आणलेले बघते ते खाली हातरू नको ग शेणकुट लाग. असं लावून बघ की उभा राहा. बघा दीक्षाला कपडे आणले ते. हे कसं वाटतंय? छान आहे का? आवडला का? शांत ठेव. त्याच्यावरली पॅन्ट मी भारी मधली नाहीत आणली कारण तिला आवडतच नाहीत भारी मधली बी. आपले हलके आणले ते. ही 2 स्टॉप आणल्यात तिला. वापरायलाच नव्हते कपडे. छान आहे का? आवडलं का? पॅन्ट काढ घेते. नीट दाखव. नीट दाखव. दाखव का? ही आपल्या तुमच्या लाडक्या भाचीची बानूची. कशी वाटत्यात? कसली आहेत दीक्षा? छान आहे. येतील काय? येते. बरोबर बसतंय का? का का कवा? का? तिला लय भारी टाइम. कसली आहे? छान आहे. मस्त आवडले का तुला? दाखव की नीट. तिथं काय माहिती आहे का आवडते काय? नाही. तुला आवडले काय? हे 2 ड्रेस आपल्या बानूचं. दीक्षाचे आहे ते.